नमस्कार. आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने सांबार कसं बनवायचं ते बघणार आहोत. बरेच वेळा बऱ्याच घरांमध्ये सांबार केलं जातं. त्याच्यामध्ये विकतचा सांबार मसाला वापरून ते सांबार केलं जातं. पण आजच्या ह्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला अगदी होममेड सांबार मसाला कसा बनवायचा आणि त्याच्यापासून हे मस्त टेस्टी असं सांबार कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. नेहमी इडली, मेदूवडे, डोसे करताना आपल्याला हे सांबार उपयोगी पडतं. तर कसं केलं ते बघूया. अर्धा कप इथं तूर डाळ घेतली आहे आणि पाव कप इथं मी मूग डाळ घेतली आहे. ती आता 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर मग याच्यामध्ये थोडं पाणी घालून आणि थोडंसं तेल घातलं आहे मी, अगदी अर्धा चमचा, आणि कुकरला याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला इथे एक मसाला करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये बघा, 1 टेबलस्पून मी चणा डाळ, 1 टेबलस्पून मी धणे घेतलेत, 1 टीस्पून मी उडीद डाळ आणि 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे, पाव टीस्पून मी मेथी दाणा घेतलेले आहेत, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घ्यायचा, मस्त टेस्ट येते, आणि थोडेसे आपली कढीपत्त्याची पानं घेतलेत. आता हे मंद गॅस फ्लेमवर आपल्याला हे थोडंसं अगदी हलकं भाजून घ्यायचं आहे, त्याचा हलका अगदी वास येईपर्यंत. आता हे थोडंसं हलकं भाजून झालेलं आहे, थोडासा कलर पण याचा चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये 1 वाटीभर मी ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं आपल्याला अगदी अर्ध्या मिनटासाठीच अगदी परतवून घ्यायचं, अजिबात त्याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे. हलकं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केली आणि याच्यामध्ये मी ही मिरची पावडर घातल्या 2 प्रकारच्या, एक आहे काश्मीरी मिरची पावडर आणि एक आहे तिखट लाल मिरची पावडर. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं घाला. इथं तुम्ही मिरची पावडर न वापरता सुक्या लाल मिरच्या पण वापरू शकता, काश्मीरी आणि तिखट. तर माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी इथं घातल्यात, पण गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये घालायच्या. आता बघा, डाळ अगदी आपली मस्त अगदी शिजलेली आहे. आता ही थोडीशी घोटून घ्यायची आणि याच्यामध्ये ह्या काही भाज्या घालायच्यात. ह्या भाज्या आपल्या आवडीप्रमाणे घालायच्या. त्याच्यामध्ये मी भेंडी, दुधी भोपळा घातला आहे, कांदा घातला आहे, टोमॅटो घातला आहे, त्याच्यानंतर शेवग्याची शेंग आहे एक घातली आहे, वांगं घातले आणि गाजराचे तुकडे. या भाज्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. एखादी भाजी आवडत नसेल तर स्किप केली तरी चालेल. आणि थोडंसं पाणी घातलं आहे, गरज लागली तर थोडंसं पाणी घाला. आणि ह्या कुकरला मोठ्या गॅस फ्लेमवर मी 1 शिट्टी दिलेली आहे, जेणेकरून आपल्या ज्या भाज्या आहेत त्या पण पटकन शिजून येतील. आता मग असं जो मसाला आहे तो थंड करून घेतला आणि मिक्सरच्या जारमधनं फिरवून घेतल्याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं, एकदम बारीक वाटण. तर मोठ्या गॅस फ्लेमवर बघा, मी ह्या भाज्यांना ह्या डाळीसोबत पुन्हा 1 शिट्टी दिली. आपल्या भाज्या पण आता छान अगदी शिजून झालेल्या आहेत. आता फोडणी करूया. 2 मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं, 1 चमचा मोहरी घालायची, मोहरी चांगली तडतडू द्यायची. मग अर्धा चमचा ह्याच्यामध्ये जिरं घाला. जिरं चांगलं फुललं की थोडासा हिंग घालायचा आहे आणि नंतर मग कढीपत्त्याची पानं घालायची, थोडी परतवून घेतली. सोबत मी 4 लाल या बोर मिरच्या आहेत माझ्याकडे सुक्या, त्या वापरल्या. तुम्ही कुठल्याही सुक्या मिरच्या इथं वापरू शकता. हलकं परतवून घ्यायचं हे. गॅसची फ्लेम आता स्लो करायची आणि मग याच्यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळद पण या फोडणीमध्ये मी परतवून घेतली आणि मगाशी जे आपण कुकरला सगळं डाळ आणि भाज्या लावून ठेवलं ते सगळं आता याच्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये जी मी डाळ वापरली ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्या डाळींची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तूर डाळ, मूग डाळ याची एकत्र करून घेतलं, चवीप्रमाणे मीठ घातलं आणि नंतर मग चिंचेचा कोळ घालायचा. केवढे आंबट पाहिजे सांबार तुम्हाला त्या प्रमाणात. इथं मी 2 मोठे चमचे घातले आणि 1 मोठा चमचा मी तर गूळ घातला आहे. गूळ आणि चिंचेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एकत्र करून घेतलं आणि मगाशी जे वाटण केलं आहे बारीक, तर ते आता याच्यामध्ये ॲड करायचं. ह्या वाटणामुळेच या सांबारला परफेक्ट अशी सांबाराची टेस्ट येते. काहीही बाहेरचा मसाला याच्यामध्ये घालण्याची गरज नाही. नक्की या प्रकारे करून बघा. आता हे जे एवढ्या प्रमाणात केलं आहे ते 10 ते 12 माणसांना आरामात पुरेल इतकं सांबार तयार होतं. पाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करा. याच्यामध्ये तुम्हाला कितपत पातळ पाहिजे. एक चांगली उकळी येऊ द्यायची या सांबाराला, 1 ते 2 मिनटाची, आणि नंतर मग याच्यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. खूप ऑथेंटिक आणि खूप मस्त असं हे सांबार तयार होतं. तुम्ही डोसे, इडली आणि आपले मेदूवडे याच्याबरोबर खाऊ शकता आणि प्लस तुम्ही भाताबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. इतकं अप्रतिम चवीला तयार होतं. नक्की करून बघा. खूप पौष्टिक आहे आणि आपण घरच्या घरी सगळ्या मसाल्यांमध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याची चव ना खूपच छान लागते. नक्की या पद्धतीने करून बघा. तर मी त्या दिवशी इडली चटणी आणि हे सांबार केलेलं खूप छान झालेलं. आम्ही सगळ्यांनी आवडीने खाल्लं आणि भरपूर सांबार पिलं पण. इतकं मस्त सांबार झालेलं होतं. तर माझा हा सांबाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.